प्रतिस्पर्धी संघ फील्ड सेटअप करत आहेत. आपण पाहू शकतो दोन एंड्स, एक वरबगाव एंड, एक उल्हास नदी एंड, असे दोन एंड्स आपण पाहू शकतो. काँक्रीटच्या पिचवरती ही भव्य आणि दिव्य क्रिकेटची स्पर्धा जी मात्र आपण नक्कीच पाहत आहोत. स्वर्गीय रोहितभाई भोईर प्रतिष्ठान आयोजित स्वर्गीय रोहितभाई भोईर, स्वर्गीय अनिकेत अजित पाटील आणि स्वर्गीय सागर सीताराम तामणे स्मृतीचषक 2022 थरार. आजचा दिवस क्रमांक 3, 8 संघ इन ॲक्शन आपण पाहू शकतो. भरोडी, कारिवली, पाले, धनेश 11 कुकसे, जुवेली, विक्की कुकसे, सांदप आणि सापे. सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आशिष आणि अजय ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकतो. गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज पंकज पॉवर प्लेचं पहिलं षटक घेऊन अनिवार्य पॉवर प्लेचं पहिलं षटक मार्गस्थ आहे. गोलंदाज पंकजच्या माध्यमातून दोन खेळाडू 38 सर्कलच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतील. एक असतील डीपमध्ये मिड विकेट क्षेत्रामध्ये, दुसरे असतील ते म्हणजे लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. शॉर्ट फाईन लेग, शॉर्ट स्क्वेअर लेग, शॉर्ट बॅकवर्ड पॉईंट, शॉर्ट थर्ड मॅन, शॉर्ट कव्हर, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर, त्यासोबतच मिडाऊन मध्ये एक क्षेत्ररक्षक 38 सर्कलच्या आतमध्ये. अशी फील्डची रचना, सजावट, अनालिसिस फॉर द फर्स्ट ओव्हर. पॉवर प्लेचं पहिलं षटक मार्गस्थ आहे. दोन बलाढ्य संघांमध्ये चालू असलेली चुरशीची लढत, पंचांचा इशारा येतोय. लेट्स प्ले गेम ऑन. दोन्ही टीम्सना खूप खूप शुभेच्छा. शो द गुड गेम, शो द क्वालिटी क्रिकेट, शो द बेस्ट क्रिकेट ॲज यू प्ले. पहिला चेंडू या इनिंग्सचा, हियर वी गो. फर्स्ट बॉल पंकज आणि त्यांच्या समोर असतील बॅट्समन अजय. पहिला चेंडू पंचांच्या डाव्या साईडनी ओव्हर द विकेटचा मारा करतील. अप्रतिम चेंडू, तितका चांगला असा फटका आपण पाहू शकतो. स्लॉग स्वीपचा वापर, अप्रतिम क्षेत्ररक्षण, शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिझनमध्ये क्षेत्ररक्षक तैनात होते तत्पूर्वी. इथं मात्र एकही धाव एकवटली गेली नाही. चांगली आपल्याला पाहायला मिळेल ती लाईन आणि लेन, तितका चांगला फटका. फुलटॉस चेंडूचा वापर केला होता, लोवर फुलटॉस, आणि त्यावरती आपण पाहू शकतो चांगल्या प्रकारे हल्ला चढवला. पुन्हा एकदा फुलर लेनचा चेंडू, ड्राईव्ह करायचा प्रयत्न होता बॅटीची आतली कडा, चेंडू यस्टी रक्षकाच्या हातात विसवला. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची समाप्ती. धावसंख्या धाव फलकावरती स्थिर आणि स्थगित जी मात्र पाहायला मिळेल. बघता बघता 0 रन्स ऑन द बोर्ड. अजय आणि आशिष ही जोडी मैदानाच्या आतमध्ये, तर गोलंदाजी मार्कवरती प्रात्यक्षिक उदाहरण देत असताना की पॉवर प्लेमध्ये कशा प्रकारची पॉवरफुल गोलंदाजी केली पाहिजे. पंकज फुलटॉस चेंडू, लोवर फुलटॉसचा वापर केला होता. पुन्हा एकदा स्लॉग स्वीप, डीप मिड विकेट रिझनमध्ये क्षेत्ररक्षक आहेत, त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण. उचलतील फेकतील, तत्पूर्वी घेतलेली ही सिंगल, सिंगल व्यतिरिक्त काही मिळणार नाही. धावसंख्येचा श्रीगणेश झाला आहे, आपण पाहू शकतो एक धाव धाव फलकावरती. राज म्हात्रे यांचं देखील शुभ आगमन झालंय, त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. धावसंख्येचा श्रीगणेश झालाय. पहिली धाव अतिशय वेळाने आली, 3 चेंडूंचा वापर झालेला आहे पंकज यांचा. एकच धाव खर्च केली आहे, चांगली गोलंदाजी. अप्रतिम फटका आपल्याला पाहायला मिळतोय. अप्रतिम पुलचा देखणा फटका, चेंडू जातोय डीप मिड विकेट रिझनमध्ये. तत्पूर्वी क्षेत्ररक्षक तैनात होते, सिंगल एकवटली गेली. धावसंख्या एकनी पुढे सरकेल. थेंबे थेंबे तळेच असे त्याप्रमाणे मोठ्या धावा जर बनवायचे असतील तर तुम्हाला सिंगल डबलचा गेम इथे मात्र ऑन करावा लागेल. तो सिंगल डबलचा गेम मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या दोन चेंडूंवरती जर पाहिलं तर निर्धाव चेंडू आणि त्यानंतर खाता उघडत असताना सिंगल आणि सिंगल, दोन धावा धाव फलकावरती, 2 रन्स ऑन द बोर्ड. ब्लॉकहोलचा वेध घेतलेला चेंडू आपण पाहू शकतो. पंचांकडे लाऊड अपील जी मात्र फेटाळण्यात आली. उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी. तत्पूर्वी घेतलेली सिंगल, चांगली रनिंग बिटवीन द विकेट. नक्कीच सावध सुरुवात जी मात्र आपल्याला पाहायला मिळेल. शांत सुरुवात आहे पण सावध आहे जमेची बाजू, ती म्हणजेच स्वर्गीय अनिकेत पाटील 11 भरोडी या टीमसाठी. शेवटचा चेंडू पॉवर प्लेचा जर पाहायला गेला तर अव्वल दर्जाची गोलंदाजी जी मात्र पंकजच्या माध्यमातून पाहू शकतो. वरबगाव एंडच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची गोलंदाजीचा मुजायरा. ब्लॉकहोलचा वेध घेतलेला चेंडू हेलिकॉप्टर उडवला होता, इंधन कमी होतं पाहू शकतो. इनफील्डच्या आतमध्ये चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण.
तत्पूर्वी सिंगल धाव एकवटली गेली. आपण पाहू शकतो पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला आणि प्रथम बॅटिंग करत असताना स्वर्गीय अनिकेत पाटील 11 भरोडी. संघाचा स्कोर असेल बिनगडी बाद 4 धावा, 4 रन्स ऑन द बोर्ड विदाउट अ लॉस ऑफ विकेट आफ्टर फर्स्ट ओव्हर टीम स्वर्गीय अनिकेत पाटील 11 भरोडी. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये जर पाहायला गेलं तर ओव्हर ब्रेक होत आहे, तोपर्यंत आपण आपल्या डी जे मास्टरना संधी देऊया आणि त्यांच्या माध्यमातून ऐकूया एक सुमधुर आणि सुरेख संगीत. जनदनजी भोईर साहेब उद्योजक बदलापूर यांचं देखील शुभ आगमन झालं आहे. साहेबांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे, आयोजनाची तशी जी व्यासपीठाची शोभा वाढवायची आहे आणि विनंती असेल साहेबांना की आपण हा सामना एन्जॉय करायचा आहे. मोठी मॅच जी मात्र आपण पाहू शकतो, कारिवली पक्ष भरोडीमध्ये चालू असलेला सामना टॉस जिंकला तो म्हणजे कारिवली संघाने प्रथमतः गोलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं तो म्हणजे भरोडी संघाला. दोन संघांमध्ये चालू असलेली चुरशीची लढत मैदानाच्या आतमध्ये. सामना 4 षटकांचा असणार आहे. पहिले षटक अनिवार्य पॉवर प्लेचं होतं ज्याच्यामध्ये पॉवरफुल बॅटिंग करणं अनिवार्य होतं, पण तसं झालं नाही. फक्त आणि फक्त 4 धावा ज्या मात्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळाल्या. जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता, जब तक ना पडे हातोडे के गाव पत्थर भी कभी भगवान नहीं होता. तेच हातोड्याचे गाव मैदानाच्या आतमध्ये सुसावे लागतील जर पाहायला गेलं तर स्वर्गीय अनिकेत पाटील 11 भरोडी या संघाला. आणि धावांचा तगडा इथे मात्र लावावा लागेल. नक्की चंद्रकांतदादा म्हात्रे साहेबांचं देखील शुभ आगमन झालंय, त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. अमितदादा देशमुख साहेबांचं देखील शुभ आगमन झालंय, त्यांचं देखील या स्पर्धेच्या वतीने सहर्ष स्वागत. जनार्दनजी भोईर साहेब उद्योजक बदलापूर साहेबांचं देखील शुभ आगमन झालंय, त्यांना विनंती असेल आपण मंचावरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. सूरजदादा तामाने हे देखील उपस्थित आहे, साहेबांना विनंती करतो आपण नक्कीच मॅच एन्जॉय करायचे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या असेल ती म्हणजेच बिनगडी बाद 4 धावा, 4 रन ऑन द बोर्ड विदाउट अ लॉस ऑफ विकेट. दुसरे षटक प्रगतीपथावर गोलंदाज मोहितच्या माध्यमातून. मोहितला मनमोहित गोलंदाजी करावी लागेल. नक्कीच फिल्डिंग टीमला 2 धावांची पॅनल्टी असेल, पंचांची सूचना दिलेली आहे. ड्रेसिंग कंपल्सरी आहे, स्पर्धेचा नियम आहे. सो 2 धावांची पॅनल्टी बसलेली आहे. धावसंख्या धाव फलकावरती असेल ती म्हणजे 4, 4 रन ऑन द बोर्ड, 4 धावा धाव फलकावरती. गोलंदाज सज्ज, जोरात फटका मारायचा प्रयत्न आपण पाहू शकतो. प्रॉपर लाईन आणि लेन जज केलेली नाहीये. चेंडू यष्टी रक्षकाच्या हातात विसवला, निर्धाव चेंडूची समाप्ती झाली. अप्रतिम गोलंदाजीचा मुजायरा मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज मोहितच्या माध्यमातून. मनमोहित करणारी गोलंदाजी ची मात्र नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. ना कद बडा ना पद बडा, जो मुसीबत में खडा वही सबसे बडा. नक्कीच अमितदादा देशमुख साहेबांचं देखील शुभ आगमन झालंय. आपण पाहू शकतो चांगल्या प्रकारची गोलंदाजी. यष्टी रक्षक पूर्ण प्रकारे बीट झाले आणि तत्पूर्वी सिंगल धाव एकवटली गेली. धावसंख्या एकनी पुढे सरकेल. पण पाहू शकतो पुश करो और खुश रहो अशा परिस्थितीमध्ये बॅटिंग करत असताना स्वर्गीय अनिकेत पाटील 11 भरोडी या संघ. इथून मात्र क्रिकेटचं सी फॉर कंट्रोल दाखवावं लागेल आणि सी फॉर कमबॅक जो मात्र करावा लागेल आणि तो करणं अपेक्षित आहे. कारण बलाढ्य संघ आहे. इकडे पाहिलं तर कारिवली संघ दुसरीकडे असेल तो म्हणजे भरोडी संघ. वाघाच्या समोर ढाणे वाघ, शेर के सामने सवासेर अशी मैदानाच्या आतमध्ये चालू असलेली झुंज लढत स्पर्धेच्या आत.
रिवर्स अटेम्प्ट होता, रिवर्स हिट मारला है, स्विच हिट एंड मैसिव हिट, चेंडू सरल निघून जातो है, इथून मात्र सीमा रेषा पलीकडे फलंदाजच्या बॅटीतून येत आहे तगनीचा ज्वाळा आणि बाहेर पडेल तो फेसचा गोळा, दणदणीत षटकार। मोहितला बॅट्समन अजय माफ करणार नाहीत, फुलटॉस चेंडू होता आणि त्याला अप्रतिम उत्तर, सडेतोड उत्तर दिला, टीट फॉर टॅट, जसे अस तसं उत्तर, इट का जवाब, पत्थर से ऍक्शन वरती केलेली रिएक्शन आणि वार वरती केलेला पलटवार, एकवटल्या ते म्हणजे या 6 धावा मिळतील ही षटकार, धावसंख्या इन डबल डिजिट जाऊन पोहोचेल ती मात्र 11, 11 रन्स ऑन द बोर्ड, 11 धावा धाव फलकावरती, अप्रतिम बॅटिंग आणि बॉलिंगचा मुजाहिरा मैदानाच्या आतमध्ये, क्विक रिप्लाय जो मात्र डॉट चेंडू वरती देत असताना हा एकवटलाय षटकार। पुन्हा एकदा अप्रतिम फटका आपल्याला पाहायला मिळतोय, अलॉंग द वी खेळलेला हा फटका, आकाशाला गवस निघालणारा हा होता, लॉंग ऑफ ल क्लिअर करून गगनभेदी, गगनचुंबी, दमदार, बहरदार, असरदार षटकार। नक्कीच सर, पाहायला गेलं तर दोन चेंडूंवरती दोन खणखणीत स्ट्रोकचा मुजाहिरा बॅट्समन अजयच्या बॅटमधून, दोन खणखणीत स्ट्रोक षटकार जे मात्र आपल्याला पाहायला मिळाले, संघर्ष करत आहे तो म्हणजे जर पाहायला गेलं तर स्वर्गीय अनिकेत पाटील 11 भरोडी संघ, पण संघर्षाचा शंखनाद मैदानाच्या आतमध्ये बॅट्समॅन अजयच्या माध्यमातून केला जातोय आणि संघर्षमय षटकार जो मात्र एकवटला जातोय, अप्रतिम बॅटिंग, याला म्हणतात क्रिकेटचा सी फॉर कंट्रोल दाखवून सी फॉर कमबॅक करणं। एकदा रिवर्सचा अटेम्प्ट आपण पाहू शकतो, फलंदाज बीट, यष्टी रक्षक बीट आणि फिल्डर देखील बीट, 22 स्वरूपात या मिळतील 4 धावा, चेंडू सीमारेषा पलीकडे जातोय, हा मिळतोय नशिबाचा चौकार। बहादुरो का साथ देती अजयच्या माध्यमातून तेच आपल्याला पाहायला मिळालं, पाहू शकतो कनेक्शन झालं नाही पण नक्कीच ते सुद्धा बीट झाले, यष्टी रक्षक आणि फिल्डर बीट झाले आणि धावसंख्या 4 नी पुढे सरकेल, जाऊन पोहोचेल 21 21। नो चेंडू असेल, पुन्हा एकदा बॅटीची कट, याला म्हणतात लेमन कटचा फटका, पण पाहू शकतो शॉर्ट फाईन लेगमध्ये क्षेत्ररक्षक होते त्यांच्या माध्यमातून चेंडूला अडवण्यात आलं, तत्पूर्वी घेतलेली सिंगल म्हणजे सिंगल अतिरिक्त नो, एकूण 2 धावा एक्स्ट्रास, म्हणजे पुढील एक सुवर्ण संधी असेल ती म्हणजे फलंदाज आशिषसाठी, ज्याप्रमाणे अजयने कनेक्ट केले चेंडू त्याप्रमाणे आशिषला सुद्धा कनेक्ट करावे लागली, उघडा डोळे पहा नीट कारण पुढील चेंडू असेल फ्री हिट, फ्री हिटची सुवर्ण संधी बॅट्समन आशिषसाठी, आपण पाहू शकतो गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज मोहितवरती प्रति हल्ला चढवत असताना बॅट्समन अजयला आशिषची आता पारी, पाहू शकतो कशा प्रकारची कामगिरी करतात या फ्री हिटच्या चेंडूवरती। स्लॉटमध्ये चेंडू आपण पाहू शकतो, फिल्डरच्या माध्यमातून चुकी, बाईच्या स्वरूपात या मिळतील एक्स्ट्रासमध्ये 1 धावा, फ्री हिटचा चेंडू होता आणि फ्री हिटच्या चेंडूवरती कॅपिटलाईज करू शकले नाही, नक्कीच गणेशजी मोरे साहेबांना विनंती करतो, त्यांचे समाजसेवक वरब त्यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानपन्न व्हायचे, आयोजकांची विनंती असेल, राज भोईर यांचा कॉल आहे, नक्कीच 2 षटकांची समाप्ती झाली, धावसंख्या धाव फलकावरती प्रथम बॅटिंग करत असताना भरोडी संघाची असेल ते म्हणजेच 24 धावा, बिनगडी बाद 24 विदाउट एनी लॉस, 24 रन्स ऑन द बोर्ड आफ्टर 2 वर टीम भरोडी, भरोडी विपक्ष कारिवलीमध्ये चालू असलेली विद्यमान लढत मैदानाच्या आतमध्ये, टीम मिटिंग घ्यायची नाही, पहिलेच विनंती आहे आपल्याला 7 सामने आजच्या दिवसामध्ये कव्हर करायचे आहेत, कोरोनाचे निर्बंध आहेत, सो सर्वांना विनंती असेल आपण घरूनच या मॅचचा आनंद घ्यायचा आहे, GTC लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते आहे, तसेच जोडलेल्या तमाम लाईव्ह क्रीडा रसिकांचं पुनश्च एकदा मी प्रसन्न मंदिराचा ऑन द व्हॉइस ऑफ वरप मनपूर्वक मनापासून हार्दिक हार्दिक या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत करतो, तसेच कोरोनाचे निर्बंध पाळून ही स्पर्धा आपण नक्कीच पुढे सरकवणार आहोत, सर्वांना विनंती असेल आपण सोशल डिस्टन्सिंग पाळायची आहे, तसेच प्रॉपर मास्कचा यूज आणि सॅनिटायझरचा यूज
करायचे आहे. नक्कीच चॉईस बॉल एकच असेल जो आपण पहिल्यांदा ओपनिंग पेअर जाईल त्यावेळेस, आणि ज्यावेळेस टॉस उडवलं जाईल त्यावेळेस दोन्ही खेळाडूंना, संघांच्या खेळाडूंना विनंती असेल की आपण त्वरित समालोचन कक्षाकडे येऊन बॉल चॉईस करायचे. ज्यावेळेस आपण आज जाल त्यावेळेस चॉईस करायची संधी देण्यात नाही येणार. आयोजकांच्या वतीने जो चेंडू आपल्याला देण्यात येईल तो चेंडू आपल्याला खेळावा लागेल, ही विनंती आहे. ऑन द सिरियस नोट, दोन षटकं समाप्त झाली. धावसंख्या असेल धाव फलकावरती ती म्हणजे 24. प्रतिहल्ला चढवला आहे, याला म्हणतात क्रिकेटचा सी फॉर कंट्रोल दाखवून सी फॉर कमबॅक करणं. अभी तो जिंदगी जीना बाकी है, अभी तो जिंदगी जीना बाकी है, अभी तो जिंदगी का इंतहाम बाकी है, अभी तो नापी है मुठ्ठी भर जमीन और जो अभी आसमान बाकी है. मैदानाच्या आतमध्ये काय झालं याला नेहमी अर्थ नसतो, पण पुढे काय होणार आहे याला नक्कीच अर्थ असतो. आणि त्याला अनुषंगून चांगल्या प्रकारची बॅटिंग जी मात्र अजयच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. मागील जर षटकाची बात केली तर त्याच्या बॅटमधून दोन खणखणीत स्ट्रोक षटकार आणि एक दणदणीत स्ट्रोक चौकार जो मात्र एकवटण्यात आला. धावसंख्या धाव फलकावरती असेल ती म्हणजे 24. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज महेश आपण पाहू शकतो तिसऱ्या षटकामध्ये. हा पिच अँड पनिश आपण पाहू शकतो. चेंडू हवेत आहे, डाऊन द बॉल. येथील क्षेत्ररक्षक पण नक्कीच पाहू शकतो चेंडू पडतोय नोमॅन्स लँडमध्ये. तत्पूर्वी घेतलेल्या दोन धावा चांगली रनिंग बिटवीन द विकेट चित्त्याच्या वेगाने आणि सशाच्या चपलाईने अलॉंग द विकेट. आशिष आणि अजय रनिंग बिटवीन द विकेट करत असताना धावसंख्या दोन्ही पुढे सरकेल जाऊन पोहोचेल 26 या आकड्यावरती. 26 रन्स ऑन द बोर्ड, 26 धावा धाव फलकावरती आहेत. जमेची बाजू जी मात्र पाहायला गेली भरोडी संघासाठी, तर अजून त्यांच्या सलामीला आलेले अजय आणि आशिष हे मैदानाच्या आतमध्ये आहेत. ब्रेक थ्रू इथून मात्र देवावा लागेल तो म्हणजेच महेश यांना जर कमबॅक करायचा असेल तर. लोकलचा वेध घेतलेला चेंडू अव्वल दर्जाची डिलेव्हरी, याला म्हणतात क्रिकेटचं ब्रह्मास्त्र. आणि क्रिकेटचं ब्रह्मास्त्र मैदानाच्या आतमध्ये वापरला आहे आपण पाहू शकतो. धावसंख्या एक निपुढे सरकेल जाऊन पोहोचेल 27 या आकड्यावरती. जो खो लिया उसके लिए रोया नहीं करते, जो पा लिया उससे कभी खोया नहीं करते, जो खो लिया उससे कभी रोया नहीं करते, जो पा लिया उससे कभी खोया नहीं करते, उनके ही सितारे चमकते हैं दोस्तों, जो कभी मजबूरियों का रोना रोया नहीं करते. काय झालं याला अर्थ नाही, पण इथून मात्र चांगल्या प्रकारची कामगिरी करावी लागेल ती म्हणजे महेश यांना आणि कारिवली संघाला, कारण विकेटचं पतन अजून झाले नाही. विकेटचं पतन करावं लागेल जर या मॅचमध्ये कमबॅक करायचं असेल तर. लोकलचा वेध घेतलेला चेंडू अप्रतिम दर्जाची बॅटिंग जी मात्र आपल्याला पाहायला मिळते. चेंडू जातो लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. तत्पूर्वी घेतलेली सिंगल दुसऱ्या धावेचा प्रयत्न चित्त्याच्या वेगाने आणि सचाच्या चपलाईने रनिंग बिटवीन द विकेट करत असताना चांगली रनिंग बिटवीन द विकेट आशिष आणि अजयच्या माध्यमातून तितकीच दर्जेदार बॅटिंग जी मात्र आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या दोन्ही पुढे सरकेल जाऊन पोहोचेल 29. 29 रन्स ऑन द बोर्ड. नक्कीच आपण पाहू शकतो उमेश पालवे स्कोरच्या भूमिकेमध्ये, त्यांच्या माध्यमातून अव्वल दर्जाची स्कोरची भूमिका. नक्कीच आमच्या पार्टीचे कणे आहेत ते जर पाहायला गेलं तर. इथे मात्र आपण पाहू शकतो चांगल्या प्रकारची डिलिव्हरी. यष्ट्या उद्ध्वस्त दांडी गुल फर्निचर डिस्ट्रॉय क्लीन बोल्ड यू मिस आय डेफिनेटली हिट. संघाला लागलेला झटका क्रमांक पहिला 29 या आकड्यावरती. अजयची खेळी संपुष्टात, बिग फिश डाऊन, मोठा मासा गळाला लागलाय. फर्स्ट विकेटचं पतन, अजय बॅक टू द डगआउट. मग गरज होती तो ब्रेक थ्रू महेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. एक मोठा मासा गळा लावला, बिग फिश डाऊन. अजयची खेळी संपुष्टात, अजय बॅक टू द पवेलियन. नॅट नंबर 3 आपण पाहू शकतो. नक्कीच सूरजदादा तामने साहेबांच्या वतीने विनंती असेल गणेशदादा मोरे साहेबांना की आपल्याला व्यासपीठावरती यायचंय. पहिल्या विकेटचं पतन, ज्या विकेटची गरज होती तो विकेट मैदानाच्या आतमध्ये प्राप्त केला आहे महेशने आणि कारिवली संघाने. धावसंख्या धाव फलकावरती एक कडी बाद 29. 1 विकेट डाऊन, 29 रन्स ऑन द बोर्ड. थर्ड विकेट, थर्ड ओव्हर इन प्रोग्रेस आपण पाहू शकतो. अप्रतिम गोलंदाजी, रायझिंग अँड सरप्राइझिंग डिलिव्हरीचा मुजायरा आपण पाहू शकतो. चेंडू गुडलाईन स्पॉटवरती पडला आणि तिथून पडल्यानंतर
वरती काहीसा आला, बाउन्स मिळाला, अपरकट करायचा प्रयत्न होता, प्रयत्न इथे मात्र फसला. बॅट आणि बॉलचं कनेक्शन झालं नाही, निर्धाव चेंडूची समाप्ती. धावसंख्या धावफलकावरती स्थिर आणि स्थगित. इथून मात्र चांगल्या प्रकारची कामगिरी करावी लागेल. चार षटकांचा खेळ आहे, म्हणजे 24 चेंडूंचा पूर्वार्ध, 24 चेंडूंचा उत्तरार्ध आणि त्यामध्ये नटलेला क्रिकेटचा रणसंग्रामी नाटक आपल्या सर्वांच्या भेटीला. मिस टाईम फटका आपण पाहू शकतो, चेंडू बॉडीला ब्रश झाला. पुन्हा एकदा डॉट बॉलची समाप्ती, डॉट चेंडूने षटकाची समाप्ती होते. तीन षटकांचा वाजवी खेळ समाप्त झाला आणि प्रथम बॅटिंग करत असताना बरोडी संघाचा स्कोर असेल तो म्हणजे एक गडी बाद 29 धावा, 1 विकेट डाऊन, 29 रन्स ऑन द बोर्ड आफ्टर 3 ओव्हर्स. टीम बरोडी खेळत आहे. टीम कारुली संघासमोर दुपारचा हा 17 आहे. फलंदाजांना पोषक अशी खेळपट्टी आपण मैदानाच्या आतमध्ये पाहू शकतो. बरोडी विपक्ष कारुली दोन्ही संघांची झालेली भेट. पाहूया कुठला संघ विजय होतोय, कुठल्या संघाची लागते वाट. येणारी वेळच सांगेल, नक्कीच आपण पाहू शकतो चांगल्या प्रकारचा कॉन्टेस्ट मैदानाच्या आतमध्ये जो मात्र पाहायला मिळतोय. सामना स्पीडअप करायचं विनंती असेल, कारण आपल्याला बरेचसे सामने कव्हर करायचे आहेत आणि सूर्य लवकर अस्ताला जातो, सो विनंती असेल पंचांनाच की स्पीडअप करायचे. शेवटचा षटक प्रगतीपथावरती आहे. आपण पाहू शकतो क्रिकेटच्या परिभाषेमध्ये ज्याला हाणामारीचा षटक म्हणतो, तो हाणामारीचा षटक मैदानाच्या आतमध्ये प्रगतीपथावरती. डेथओव्हरचं षटक कुठला गोलंदाज, नक्कीच आपण पाहू शकतो प्रतीक यांना. प्रतीक गोलंदाजी मार्कवरती आहेत. प्रतीकवरती जिम्मेदारी नक्कीच कॅप्टननी सोडली आहे, ती म्हणजे शेवटच्या षटकासाठी. 29 धावा धाव फलकावरती आहेत. मिनिमम टू मिनिमम 15 to 20 धावा इथे मात्र गरजेच्या आहेत जर चांगल्या प्रकारचा स्कोर बनवायचा असेल तर. प्रतीकच्या माध्यमातून आपण पाहू शकतो तो म्हणजे षटक मार्गस्थ आहे शेवटचं हाणामारीचं. बॅटीची कडा, चेंडू जातोय लॉंग लेग क्षेत्रामध्ये. फिल्डरला चेस फार मोठा आहे. फिल्डरच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू सरळ निघून जातोय. इथून मात्र सीमारेषा पलीकडे. धावा मिळतील 4 और जब रन मिलेंगे 4 तब भी तो होगा बेडा पार. चेंडू सीमारेषा पार, चौकार. चौकाराच्या मदतीने धावसंख्या पुढे जाईल, जाऊन पोहोचेल ती मात्र 33 या आकड्यावरती. एक गडी बाद झाले आहेत. अजय यांची खेळी संपुष्टात. आशिष आणि प्रेम ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आणि आशिषच्या माध्यमातून आपण पाहू शकतो चांगल्या प्रकारची कामगिरी. फक्त आणि फक्त डेलिकेट स्पर्श, डेलिकेट कट आणि लॉंग लेग क्षेत्रामधून चेंडू सीमारेषा पार. ब्लॉक होलचा वेध घेतलेला चेंडू. पुन्हा एकदा आपण पाहू शकतो यद्या उद्ध्वस्त दांडीगुल फर्निचर डिस्ट्रॉय आणि क्लीन बोल्ड जे मात्र पाहायला मिळतील. संघाला लागलेला झटका क्रमांक 2 मैदानाच्या आतमध्ये. आशिषची खेळी संपुष्टात. आशिषला परतावं लागेल टुवर्ड्स द पवेलियन. फलंदाज आशिष बॅक टू द डगआउट. नक्की चौकारावरती क्विक रिप्लाय देत असताना विकेटचं पतन मैदानाच्या आतमध्ये. सेट बॅट्समन आशिषला परतावं लागेल टुवर्ड द पवेलियन. इन ॲट नंबर 4 आपण पाहू शकतो विजयांना. विजय आणि प्रेम ही जोडी मैदानाच्या आतमध्ये, ती म्हणजे टीम बरोडी संघासाठी. दोन्ही खेळाडूंना चांगल्या प्रकारची कामगिरी करावी लागेल, कारण 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे जर पाहायला गेलं तर या इनिंग्समधला. 4 चेंडूंमध्ये मिनिमम टू मिनिमम 2 बिग हिट मारायचा प्रयत्न असेल. 2 काही 4 बिग हिट मारायचा प्रयत्न असेल, पण 2 तरी कनेक्ट करावे लागतील जर एक सम्मानजनक स्थितीमध्ये पोहोचायचं असेल तर. स्पीडअप करायचं विनंती असेल ती म्हणजे पंचांना, गोलंदाजांना आणि फलंदाजांना. धावसंख्या धाव फलकावरती असेल ती म्हणजे 2 गडी बाद 32 धावा, 33 रन्स ऑन द बोर्ड. 33 धावा धाव फलकावरती. हॅलो, फुल टॉसचा उपयोग. फुल लेन्सचा चेंडू आपण पाहू शकतो. ड्राईव्ह केला आहे अलॉंग द वी. चेंडू मिड विकेट रिजनमध्ये. तत्पूर्वी अप्रतिम दर्जाचं क्षेत्ररक्षण, अप्रतिम कलेक्शन तितकंच चांगली.
आपण पाहू शकतो यष्टांना उद्ध्वस्त देखील केलं आहे. नक्कीच रिव्ह्यूची मागणी केली आहे. तिसऱ्या पंचांना विनंती करतो आपण देखील रिव्ह्यूसाठी यायचं आहे. डिसिजन पेंडिंग असेल. प्रवीण विशेष सर आपल्याला विनंती असेल आपण जिथे कुठे असेल आपण नक्कीच डिसिजनसाठी यायचं आहे. यस फलंदाज बाद विकेटचं पतन. लागलेला झटका क्रमांक तिसरा आपण पाहू शकतो. रिव्ह्यू घेतला आणि रिव्ह्यू सक्सेसफुल, नक्कीच रिव्ह्यू कंटिन्यू असेल याची देखील नोंद करून घ्यायची आहे. टीम कारिवली, वीर बजरंग कारिवली विपक्ष स्वर्गीय अनिकेत पाटील 11 बरोडीमध्ये चालू असेल विद्यमान लढत मैदानाच्या आतमध्ये. बिग मॅच, बिग फाईट, हाय व्होल्टेज ड्रामा आणि हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन फलंदाज आकाश आणि प्रेम ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. तीन चेंडूंचा खेळ आपण पाहू शकतो. शिल्लक आहे या पूर्वार्धमधील 24 चेंडूंचा पूर्वार्ध, 24 चेंडूंचा उत्तरार्ध आणि त्यामध्ये नटलेलं क्रिकेटचं रणसंग्रामी नाटक आपल्याला पाहायला मिळतोय. चला स्पीडअप करायचे विनंती असेल. गोलंदाज प्रतीकच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची गोलंदाजी. पहिल्या चेंडूवरती नशिबाचा चौकार मिळाला पण त्यानंतर विकेटचं पतन, हिट विकेटच्या स्वरूपात फलंदाज बाद झाले. अँड नंतर तिसऱ्या चेंडूवरती जर पाहायला गेलं तर धावबादच्या स्वरूपात विकेट. ब्लॉकलचा वेध घेतलेला चेंडू, फुललेनचा चेंडू आता आपण पाहू शकतो. ड्राईव्ह केली ऑन साईडला, मिडविकेट रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. उचलतील फेकतील तोपर्यंत घेतलेले सिंगल, सिंगल व्यतिरिक्त काय मिळणार नाही. मैदानाच्या आतमध्ये परिस्थिती बरोडी संघाची. पुश करो और खुश रहो अशी आहे आणि एक धाव ॲड होईल. धाव संख्या धाव फलकावरती बघता बघता पोचेल ती मात्र 35 रन्स ऑन द बोर्ड. 35 धावा या धाव फलकावरती आहेत. अप्रतिम गोलंदाजीचा मुजायरा जो मात्र मागील षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाला महेशच्या माध्यमातून, त्याच्याच पावलावरती पाऊल टाकून प्रतीकची गोलंदाजी. चेंडू जोरात मारायचा प्रयत्न आहे, डीप एक्स्ट्रा कव्हर रिझनमध्ये चेंडू जातोय. बघता बघता नक्कीच क्षेत्ररक्षक आले, चेंडूवरती गॅदर करण्यात आला. तत्पूर्वी घेतलेल्या या 2 धावा आणि 2 धावा इथे मात्र कम्प्लीट झालेले आहेत. धावसंख्या धाव फलकावरती असेल ती म्हणजे 37. शेवटचा चेंडू या इनिंग्समधला शिल्लक आहे. होऊ शकतो अव्वल दर्जाची गोलंदाजीचा मुजारा. यापुढील होणारा सामना वसार विपक्ष कुकसे. दोन्ही टीम्सच्या कॅप्टनना विनंती असेल आपण मिड इनिंग्समध्ये टॉस बॉक्समध्ये यायचे. मान्यवरांचे शुभ असते, नाणेफेकीचा कौल केला जाईल. तर बिग हिट आहे, चेंडू हवेत आहे, डाऊन द बॉल. येथील क्षेत्ररक्षक पडतोय. आपण पाहू शकतो चांगल्या प्रकारे जेल इथे मात्र टिपला गेलाय. मैदानाच्या आतमध्ये टिपला जातोय झेल. फलंदाज होतोय फेल. चौथ्या विकेटचं पतन आणि 4 ओव्हर देखील समाप्त. पाहू शकतो प्रथम बॅटिंग करत असताना स्वर्गीय अनिकेत पाटील 11 बरोडी या संघाने बनवल्या आहेत 37 धावा आणि विजयासाठी 38 धावांचं लक्ष आहे तो म्हणजे कारिली संघासमोर. विकी स्पोर्ट्स कुकसे विपक्ष वसार जो मात्र पुढील होणार सामना असेल. दोन्ही टीमच्या कॅप्टनना विनंती असेल आपण टॉस बॉक्समध्ये यायचे. मान्यवरांच्या शुभ असते, नाणेफेकीचा कौल केला जाईल, कॉइनला फ्लिप केलं जाईल याची देखील नोंद करून घ्यायची. दुसऱ्या फेरीतील सर्व सामने हे 3 षटकांचे असतील याची देखील नोंद करून घ्यायची. नक्कीच हे धावा डिफेंड केल्या जातील की या डावा बनल्या जातील याचं धावतं वर्णन ऐकणार आहोत. दुसऱ्या सत्रामध्ये मी इन्व्हाइट करतोय मायक्रोफोनवरती आमचे साथी समालोचक व्हॉइस ऑफ पालेगाव सोनू बांगर यांना. थँक्यू.
साहेबांना विनंती करतो, उद्योजक बदलापूर साहेबांचे शुभ असते नाणेफेकीचा कौल खेळला जाईल. विकी इलेव्हन कुकसे विपक्ष वसार मध्ये चालू असलेली विद्यमान लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. दोन संघांची पडलेली गाठ पाहूया, कुठला संघ विजय होतोय, कुठल्या संघाची लागते वाट. पहिल्या फेरीतील शेवटचा सामना असेल वसार विपक्ष विकी स्पोर्ट्स कुकसे. नक्कीच बबलू पाटील आपल्याला विनंती असेल आपण जिथे कुठे असाल आयोजक योगेश भोईर यांच्या माध्यमातून आपल्याला सूचना असेल आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचे. मॅचचा टॉस केला जातोय, साहेबांचे शुभ असते. इकडे असेल बलाढ्य संघ वसार, दुसरीकडे असतील ते म्हणजे विकी स्पोर्ट्स कुकसे. आमचे जवळचे मित्र वामन भोईर यांचं देखील शुभागमन झाले, त्यांचे देखील या स्पर्धेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. थँक्यू सो मच प्रसन्न. तर व्यासपीठावरती आपण पाहतो सन्माननीय गणेश शेठ परेल, त्यानंतर सोनूशेठ जाधव आणि सजन बराडे साहेबांनी अभिदादा अगिवले साहेबांच्या ठिकाणी शुभागमन झालंय. मोस्ट वेलकम सर्व मान्यवरांचे या स्पर्धेच्या माध्यमातून मी सोनूभांगर पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतोय. जबरदस्त स्पर्धा आपण पाहतोय, चार दिवस चालणारी क्रिकेटची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. स्वर्गीय रोहित भाई भोईर, त्यानंतर स्वर्गीय अनिकेत पाटील आणि स्वर्गीय सागर तामाणे स्मृतिचषक 2022 पर्व आपण पाहतात. आणि मॅच क्रमांक आपण पाहतो तिसरा मैदानावरती रंगतोय. आपण दोन ताकदबळ टीम मध्ये हा मॅच मैदानावरती पाहतो. एका बाजूला संघ आपण पाहतो कारिवली संघ आणि दुसऱ्या बाजूला त्यांना फाईट करतो तो बरोडी संघ. प्रथम बॅटिंग केली ती बरोडी टीमनं आणि चार ओव्हरच्या मॅच मध्ये बनवल्या 37 अर्थात 37 जाबा आणि 38 जाबेच लक्ष घेऊन सलामी जोडी मैदानावरती पोहोचली आहे कारिवली या टीमची. महेश आणि प्रतीक ही जोडी पाहायला मिळेल स्ट्राईकिंगवरती. फलंदाज महेशला आपण पाहू शकता, नॉशकिंगवरती प्रतीकला आपण पाहू शकता. तर पहिलं षटक असेल पावपेच. तर दोन धाब्याची पॅनल्टी लागली गेली होती ती कारवली टीमला, ती आम्ही ऍड करतोय बरोडी टीमच्या स्कोर कार्ड वरती. आणि आता लक्ष असेल ते 40 धाब्याचं. गोलंदाजी मार्गवरती पहिलं षटक घेऊन येईल अजयला आपण पाहू शकता. दोन्ही टीमला शुभेच्छा मॅच साठी. विश ऑल द बेस्ट फॉर द टीम शॉ द गुड गेम. पहिला बॉल महेशसाठी बॅटची बाहेरची कडाला लागली आणि शॉट फाईन लेगला खेळाडू उपस्थित होते. पहिला बॉल सुरेख फेकला, खोलबट टप्प्याचा हा बॉल पाहायला मिळाला आणि चेंडू मात्र जाते डॉट. षटक क्रमांक पहिला मार्गस्थ पॉवर पेच आपण पाहतोय. दोन खेळाडू तिसगज गिऱ्याच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतील. लॉंग ऑन रिजन मध्ये खेळाडू, त्यानंतर एक स्क्वेअर लेग रिजन मध्ये
आपल्याला खेळाडू पाहायला मिळेल. त्यानंतर आपण पाहतोय शॉर्ट थर्ड मॅन, शॉर्ट फाईन लेग आणि गल्लीमध्ये एक खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. शॉर्ट कबरमध्ये खेळाडू आणि शॉर्ट एक्स्ट्रा कबरला आणि शॉर्ट मिड ऑफमध्ये खेळाडू पाहायला मिळेल. शॉर्ट मिड विकेट देखील असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार अजय. आठव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला मिस्टामिंग स्टो, खेळाडू पोहोचू शकत नाहीये बॉलपर्यंत. लॉंग ऑन रिझनचे खेळाडू देखील कबरला आले, मात्र शॉर्ट मिडविकेटचा खेळाडू बॉलला जोपर्यंत उचलेल तोपर्यंत महेशनं दोन धमा एकवडल्या. टीमचं खातं या ठिकाणी खुलं झालंय. आपण पाहू शकता दोन धमा फलकावरती लागल्या जातील. संघ सिग्नेचर करतो आपल्या टीमचा फलंदाज महेश मैदानावरती पाहू शकता. लक्ष जरी छोटस असलं आपण पाहतोय 10.00 ची सरासरी गाठायची प्रति ओव्हर मागे ती कारिबली टीमला. लक्ष छोटस असलं तरी देखील तून पूर्णपणे फाईट देण्याचा प्रयत्न करतील बरोडी टीमचे गोलंदाज मैदानावरती. काल देखील भरपूर चांगले मॅचेस आपण पाहिले. तर बबलू पाटील कुक्सेचे आपण वाचपटपती या आपल्या देखील स्पर्धेमध्ये मनोपूर्वक आणि हार्दिक स्वागत असेल. क्रॉस द लाईनने खेळण्याचा प्रयत्न केला, सॉन्ग स्किप करण्याचा प्रयत्न होता, इथून मिळेल फक्त या बॉलवरती सिंगल. सिंगल बरोबर टीम पोहोचेल 3 या धावसंख्येवरती. त्या दरम्यान रोहित गायकवाड यांचं देखील आगमन झालंय. त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये मी मनोपूर्वक आणि हार्दिक स्वागत करतोय. नाव बॅक टू क्रिकेट जाऊया मैदानावरती, जिथे सिंगल आली या बॉलवरती महेशच्या माध्यमातून. सिंगल बरोबर टीम पोहोचले 3 या धावसंख्येवरती. स्ट्राईक रोटेट झाली आणि आता स्ट्राईकिंग इनला फलंदाज प्रतीकला आपण पाहू शकता. पहिले षटक मार्गस्थ भरपूर चांगली सुरुवात केली आपल्या स्पेलची. गोलंदाज अजयनं 50 वेग पाहायला मिळतोय. नियंत्रित टप्प्यावरती सुरुवात केली आहे गोलंदाज अजयनं. पुढचा बॉल स्ट्राईकिंगवरती प्रतीकला आपण पाहू शकता. यावेळेस पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला. शेवटच्या मुंबईला चेंडू पॅडवरती आदळला. पंचांकडे कटाक्ष टाकलं गेलंय. भरपूर अपील केली गेली लेगबी फोरची, मात्र पंचांचा कोणत्याही प्रकारचा इशारा नाही आहे. सिंगल इकवटली जाईल आणि सिंगल बरोबर टीम पोहोचेल 4 या धावसंख्येवरती. पंच दर्शवत असताना की बॅटकटच्या माध्यमातून धाव मिळेल ती ऍड केली जाईल प्रतीकच्या खात्यामध्ये. 4 धावा फलकावरती पाहायला मिळते. थोडीशी शांत सुरुवात आपल्याला पाहायला मिळते ती कारिबली टीमच्या माध्यमातून. ओ द विकेट ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केला. बॉल भरपूर चांगला, धाबाची संधी देखील होती आणि इथून आठव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न केला. स्वतःच्या फॉलो थ्रोमध्ये बॉलला अडवला. चेंडू मात्र पुन्हा एकदा डॉट जातोय. षटकातील एकूण बॉल झालेत आपण पाहू शकता. 5 चेंडूंचा खेळ झालाय. भरपूर चांगली गोलंदाजी आणि धावा खर्च केल्यात गोलंदाज अजयनं. फक्त 4 धावा खर्च करतोय. इकॉनॉमिकल गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते पहिल्या षटकामध्ये गोलंदाज अजयच्या माध्यमातून. पूर्णपणे जखडून ठेवले सलामी जोडीला अजयने मैदानावरती. पुन्हा एकदा ओव्हर द विकेट ने पुढचा बॉल. हाफ ट्रॅकर यस, बॅटची बाहेरची कडा लागती आहे आणि इथून विकेट नंबर फर्स्ट डाऊन. पहिला झटका लागेल तो बॅटिंग करणाऱ्या कारिबली या टीमला. फलंदाज महेश बॅक टू द पवेलियन. समाप्त झाला. मी म्हटलं होतं लक्ष छोटं असतं 40 धावायचं, तर देखील बरोडी टीमचे गोलंदाज पूर्णपणे फाईट देण्याचा प्रयत्न करतील. आणि पहिल्या षटकामध्ये गोलंदाज या ठिकाणी अजयनं दाखवून दिला की पहिल्या षटकामध्ये त्यांनी पूर्णपणे या ठिकाणी बॅकफुटवरती ढकलले ते कारिबली या टीमला. टीमची टोटल पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर फक्त 4 धावा धाफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. जबरदस्त मॅच आपण पाहतोय. दोन ताकदवर टीम एकमेकांसमोर आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला संघ आपण पाहतोय बरोडी संघ आणि दुसऱ्या बाजूला त्यांना फाईट करतो मैदानावरती कारिबली संघ. प्रथम बॅटिंग केली बरोडी टीमने, बनवत एकूण आपण पाहतोय 39 धावा आणि 40 धाबेचं लक्ष असेल. टोटल बनल्या होत्या 37 धावा, मात्र दोन धाब्याची पॅनल्टी लागली गेली होती कारिबली टीमला. त्यामुळे त्या दोन धाबा मिळाल्या त्या बरोडी टीमला आणि ऍड झाल्यानंतर टोटल टार्गेट झालं हे 40 धाबेचं. नवीन फलंदाज मैदानावरती इनट नंबर 3 रोहित आलाय. वन डाऊन साठी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय रोहित. गोलंदाजी मार्गवरती दुसऱ्या षटकामध्ये विष्णूला आपण पाहू शकता. स्ट्राईकरवरती सलामीवीर प्रतीकला आपण पाहू शकता.
व्यासपीठपती सन्माननीय आपण पाहतोय अविनाश दादा अंकिविले साहेब देखील उपस्थित झालेत, त्यांचं देखील पुन्हा एकदा मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करेन. ऑन साइडला खेळले फटका, लॉन्ग ऑन रिजनला ट्रॅव्हल झालाय, चित्तक्षक चेंडू खाली, उंची जास्त आणि लांबी कमी, फटका फसला, लॉन्ग ऑन रिजन मध्ये खेळाडू उपस्थित होते. आशिष चांगला झेल टिपला जाईल आणि फलंदाज होतील बाद. अजून एक धक्का कारिवली या टीमला. लॉंगनच्या डोक्यावर हा फटका खेळण्याचा प्रयत्न केला, फलंदाज प्रतिकडे फटका पसला आणि ते हा दुसरा धक्का लागला कारिवली या टीमला. भरपूर चांगली गोलंदाजी पाहायला मिळते, पहिल्या षटकामध्ये इम्प्रेस केलं गोलंदाज आपण पाहिला अजयनं आणि आत्ताच्या या पहिल्या बॉलवरती विकेट प्राप्त केली गोलंदाज विष्णून. समोर खेळले त्यावेळेस फटका भरपूर चांगला पाला मिळतोय कबरच्या दिशेला, चेंडू ट्रॅव्हल झाला, खेळाडू पोहोचतील का पाहायचं आहे आणि चेंडू जाईल कबर बाउंड्री लाईनच्या बाहेर. फलंदाज रोहितच्या बॅटमधनं हा पहिला चौकार. चौकार आलाय, चौकारा बरोबर टीम पोहोचेल 91 धावसंख्या आपण पाहतो स्कोर कार्ड वरती. आठ डबा आपल्याला पाहायला मिळतील. षटक क्रमांक दुसरा मार्गस्थ क्षेत्रक्ष पूर्णपणे विखुरलं गेलाय. सायकंड वरती पुन्हा एकदा रोहित, चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन, बॉलची गती हवेमध्येच कमी केली, बॅक ऑफ द हँड चेंडूचा वापर केला गोलंदाज विष्णून. फसवा बॉल फेकला जातोय आणि सक्सेसफुल ठरला या बॉलवरती गोलंदाज विष्णू. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळेल. वारंवार थोडेसे क्षेत्रक्षणामध्ये बदल पाहायला मिळतात. मिडविकेटचा खेळाडूला आता थोडंसं आपण पाहिलं काऊ कॉर्नरला ठेवला जातो आणि दुसऱ्या बाजूला स्क्वेअर लेग रिजनला एक खेळाडू उपस्थित केला जातोय. चेंज ऑफ पेस पुन्हा एकदा गती कमी पाहायला मिळाली, खेळाडू उपस्थित मिडविकेट रिजनला येतील आणि चांगला झेल टिपला जाईल. अजून एक हा धक्का लागेल तो कारिवली या टीमला. फलंदाज रोहित देखील मैदानाच्या बाहेर. शेठ मात्रे यांचं देखील शुभागमन होत आहे. मोस्ट वेलकम, आपलं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष आणि मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत असेल. नाव बॅक टू क्रिकेट जाऊया. मैदानावरती लगातार विकेटचं पतन, एकही फलंदाज सामन्याची जिम्मेदारी उचलत नाहीये कारण आपण पाहिलं फलंदाज सलामीवीर महेश स्वस्तामध्ये बाजला, तीन धावा त्यांना बनवल्या, त्यानंतर प्रत्येक देखील एक धाव बनून बाजला आणि आता रोहित देखील बाद झालाय. स्विच इटचा फटका खेळण्याचा प्रयत्न केला, रिबर सडन करतात, दुधारी तलवारचा वापर सक्षम ठरत नाहीये. पुन्हा एकदा चेंडू जाईल, डॉट प्रशंसा करेल मी या ठिकाणी बरोडी टीमच्या गोलंदाजाची कारण काही पूर्णपणे जखडून ठेवले कारिवली टीमच्या फलंदाजान. आतापर्यंत टीमची टोटल थांबली आहे 91 फक्त 8 या धावसंख्येमध्ये संघ पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा ते या अंतिम चेंडू या षटकातील शिल्लक विष्णू ओव्हर द विकेट. सबर्बन पुन्हा एकदा चेंडूचा वापर केला, बॅकवर्ड स्क्वेअर लेगला खेळाडू उपस्थित, एकदा तर कम्प्लीट आणि फक्त सिंगल मिळेल. षटक क्रमांक या ठिकाणी दुसरं देखील समाप्त होईल. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची टोटल फक्त 9 धावा आपल्याला पाहायला मिळतील. लक्ष गाठायचं तब्बल 40 धाव्याचं आणि आत्ता आपण पाहतोय येणारे बॉल शिल्लक आहेत 12 बॉल आणि जिंकण्यासाठी 31 धाव्याची गरज मैदानावरती असेल.
लहान मुली देखील मॅचला एन्जॉय करतात. सोरा राणे आणि गार्गी बांगर ह्या देखील मॅचला एन्जॉय करतात. दोन्ही लहान मुली आहेत आणि ते देखील या ठिकाणी शुभेच्छा देतात. थँक्यू सो मच गार्गी अँड सोरा. आणि त्याच्याबरोबर आमचे ह्या ठिकाणी योगेश राणे यांच्याकडे देखील स्पर्धेला आणि कॉमेंट्री बॉक्सला शुभेच्छा आल्या. थँक्यू सो मच. बाना बॉल आणि जिंकण्यासाठी 31 धावांची गरज. माझ्या नावावरती आपण पाहतोय पुन्हा एकदा गोलंदाज तयार. समोर खेळलेत लॉकटे टेट खेळाडू उपस्थित पोहोचू शकत नाहीये आणि चेंडू सरळ जाईल लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधून बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार. फलंदाज आपण पाहतोय सुजितच्या बॅटमधन. चौकार आलाय सुजितच्या बॅटमधन आणि आता टीमची टोटल पुढे सरकली. एकूण स्कोर आपण पाहतोय 13 धावा धावल कबड्डी. संघर्ष मैदानावरती केल्या जाईल मॅचचं इक्वेशन आपण पाहू शकता. येणारे पाऊन शिल्लक 11 आणि जिंकण्यासाठी आता 27 धावांची गरज. तेजेश भोई देखील या ठिकाणी जॉईंट असेल आमच्या सोबत. आपण पाहू शकता जे जीटीसीचे मेंबर्स अर्थातच अपडेटर्स चांगली भूमिका साकारली जाते या स्पर्धेमध्ये. मोस्ट वेलकम तेजेश, आपलं देखील सहर्ष स्वागत. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केला फटका पुन्हा एकदा हवेमध्ये असेल खेळाडू उपस्थित. शेवटच्या मुवमेंटला झेल टिपलाय का बाहेरचा आणि कलर झाली. आज खेळाडू देत आहेत डिसिजन की हा चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. बॉडी बॅलन्स आवर्त आला नाही आणि 6 दबा मिळाल्या त्या म्हणजेच आपण पाहतो बॅटिंग करणाऱ्या कारवली या टीमला. टीमची टोटल आत्ता वेगानं पडू शकली आहे. एकूण स्कोर 19 धावा. आता मॅच पूर्णपणे बॅलन्स झाली आहे. येणारे चेंडू शिल्लक आहेत आता 10 आणि जिंकण्यासाठी 21 धावांची गरज. जबरदस्त मॅच मैदानावरती. आत्ताच हा मॅच शेवटच्या क्षणापर्यंत रंगेल कारण की जरी ते 3 गडी 5 झाले असले कारवी टीमचे तर देखील शेवटच्या क्षणापर्यंत फाईट तुम्हाला पाहायला मिळेल कारण की खरोबर फलंदाजी आपण नेहमीच पाहिली कारवी टीम मध्ये देखील. त्यामुळे हा मॅच तुम्हाला भरपूर चांगला पाहायला मिळेल. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या फक्त 4, दुसऱ्या षटकामध्ये धावा आल्या फक्त 5, 2 ओव्हरमध्ये फक्त 9 धावा होत्या आणि आत्ता 2 चेंडूमध्ये 10 धावा बनल्या गेल्या. जिंकण्यासाठी समीकरण बदललं. येणारे 10 बॉल आणि आता 21 धावांची गरज. गोलंदाज तयार पुन्हा एकदा ओव्हर द विकेट. ऑनसाईडला खेळले फटका भरपूर चांगला गॅपमध्ये चेंडू असेल खेळाडू पोहोचत नाही आहे आणि अजून एक हा येणारा मोठा फटका फलंदाज सुजितच्या बॅटमधून हा चौकार. पाहतो टाकरपड्याचे समालोचक सुनील पवार यांच्याकडे देखील शुभेच्छा आल्या आहेत कारवली या टीमला. आपण पाहतोय आणि ऋतिक भोईर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती या. आपलं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. जाऊया मैदानावरती. संघर्ष मैदानावरती केला जातो. आता ह्या ठिकाणी बॅट गरम झाली आहे ती म्हणजेच आपण पाहतो फलंदाज सुजितची कारण की लगातारचे मोठे फटके त्याच्या बॅटमध्ये आले. पूर्णपणे अटॅक केला या ओव्हरमध्ये टार्गेट केले गोलंदाज आकाशला. मागडी गोलंदाज आकाश कमबॅक करेल का आता जिंकण्यासाठी गरज. येणारे 5 शिल्लक आहेत 9 आणि 17 धावांची गरज या मॅच मध्ये. आपण पाहतोय मॅच आता पूर्णपणे बॅलन्स झाली 50-50% मध्ये हा सामना तुम्हाला आता मैदानावरती पाहायला मिळतोय. आकाश तयार ऑन साइडला खेळले पुन्हा एकदा बारी बारी सबकी बारी पहिले तुम्हारी अब हमारी छेरण.
योग्य तो वापर आपल्याला पाहायला मिळतो. ताकदवर फटके येतात फलंदाज सुजितच्या माध्यमातून आणि आता टीमची टोटल पुन्हा एकदा पुढे सरकेल. एकूण स्कोर 29 धावा आणि आता जिंकण्यासाठी गरज आहे. येणारे बॉल शिल्लक आहेत 8 आणि 11 धावेची गरज. मॅच मध्ये पूर्णपणे शिरकाव झाला, मॅच मध्ये कमबॅक केलं ते आता कारविली या टीमनं. जबरदस्त बॅटिंग होते. इथून चौथ्या क्रमांकावरती आले फलंदाज सुजित, कारण की महेश लवकर बाद झाले होते, त्यानंतर प्रतीक देखील बाद झाले होते आणि रोहित देखील लवकर बाद झाले. त्याच्यानंतर आपल्या टीमचा डाव पूर्णपणे सावरला तो फलंदाज सुजित नमयानावरती. लगातारचे मोठे फटके, पहिल्या बॉलवरती चौकार, दुसऱ्या बॉलवरती षटकार, पुन्हा एकदा चौकार आणि आता षटकार. पुन्हा एकदा बॉलला उडवलाय वाडीस लॉंगनला, खेळाडू उपस्थित. यावेळेस फटका पसला आणि आता ही महत्वपूर्ण विकेट ह्या ठिकाणी प्राप्त केली आहे बरोडी टीमच्या गोलंदाज आकाशनं. आणि आता मॅच मध्ये गरज आहे येणारे 7 बॉल आणि कंपल्सरी 11 धाबेची गरज. देखील स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल. नाव भागतो क्रिकेट जाऊया मैदानाच्या आतमध्ये. 7 बॉल जिंकण्यासाठी आता गरज आहे ती 11 धाबेची. कंपल्सरी 11 धाबा तुम्हाला बनवावे लागतील, कारण की स्पर्धेचा नियम आहे ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी असेल. या दरम्यान संदीपजी आरट साहेबांचं देखील शुभागमन होतं आमच्या मॅचपेडावरती. मोस्ट वेलकम साहेब आपल्या देखील स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. जाऊया मैदानामध्ये. आता नवीन फलंदाज आलेत लवेश स्टॅकिनला, फलंदाज जतीनला आपण पाहू शकता. आताचा बॉल भरपूर महत्वपूर्ण असेल बरोडी टीमसाठी. हा बॉल चांगला फेकावा लागेल आकाशला. स्लॉग सेव करण्याचा प्रयत्न केला, चेंडूची लाईन पाहावी लागेल. लेग स्टंप सरून बाहेर जाणार चेंडू. पंच दैव सरांचा इशारा, व्हाईटचा 100 धावा ह्या ठिकाणी दिल्या जातात त्या कारिवली टीमला. टीमची टोटल आता इकडे पुढे सरकली. एकूण स्कोर आपण पाहतोय 30 धावा धापलकावरती. विजय आता समीकरण बदललं, येणारे 5 शिल्लक येतात आता 7 आणि जिंकण्यासाठी 10 धाबीची गरज. अंतिम बॉल ओव्हर मधील बॉल खोदून काढतो. बॉलला फटका भरपूर चांगला, प्रयत्न देखील चांगला, व्हेरी गुड फिल्डिंग. बॉलला अडवला, उचलती फेकती, तोपर्यंत 2 धावा सहजरित्या कंप्लीट झाल्या. आणि आता गरज आहे मॅच मध्ये येणारे 6 बॉल आणि जिंकण्यासाठी 8 धाबेची गरज. काल आम्ही एक मॅच पाहिला भरपूर चांगला रंगला होता, मामनोली विपक्ष आपण पाहिला, या ठिकाणी निंबवले बी असा मॅच होता. शेवटच्या क्षणापर्यंत सामना रंगला होता. 6 बॉल मध्ये 8 डबेची गरज होती, भरपूर चांगली गोलंदाजी होती. 4 बॉल सुरेख फेकले होते गोलंदाजांना, 4 चेंडू मध्ये फक्त 3 डबा त्यांना खर्च केल्या होत्या. आणि आता 2 बॉल आणि आपण मध्ये 5 डबेची गरज असताना चेंडू खराब फेकला, बीमर बॉल फेकला, त्याच्यावरती चौकार आला. 9+4 एकूण 5 डबा मिळाला आणि 2 चेंडू राखून सामना जिंकला निंबवले बी टीमनं. आणि आता देखील तीच मॅच पाहायला मिळते. 6 बॉल जिंकण्यासाठी 8 डबे गरज. लहर से तैर कर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. बिना कुछ किए बिना जय जय कार नहीं होती. तुम्हाला प्रयत्न करावे लागतील मैदानावरती, फाइट द्यावी लागेल. हाई स्टडी प्रकारची गोलंदाजी आणि हाई स्टडी प्रकारचं क्षेत्ररक्षण तुम्हाला. ऐसे और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना. गोलंदाज अश्विनला तुम्ही पाहू शकता. स्ट्रायकिंगपती फलंदाज लवेश. 7 चेंडू 8 डाबेची गरज. मॅच अजूनही संपला नाहीये, कारण की आम्ही कित्येकदा पाहिलंय जिंकणाऱ्या संघाने आम्ही शेवटच्या मोमेंटला सामने गमावताना आम्ही पाहिलेत आणि हारणाऱ्या संघाने आम्ही शेवटच्या मोमेंटला सामने जिंकताना पाहिले. पहिला बॉल सुरेख गुडलँड स्पॉटवरती पडून सरळ गेला ह्या ठिकाणी विकेट किपरच्या हातामध्ये. डॉट बॉलची समाप्ती. आत्ता गरज मॅच मध्ये येणारे 5 बॉल आणि जिंकण्यासाठी 8 धाबेची गरज. जबरदस्त मॅच मैदानावरती, संकटावरती अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. आज तो इतिहास घडवतील का मैदानावरती बरोडी टीमचे हे गोलंदाज.
हाई वोल्टेज पांच येणारे पांच बॉल जिंकण्यासाठी आठ डब्याची गरज, कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम असेल, त्यामुळे आठ डबा तुम्हाला आता बनवा मॅच लागतील. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद ठेवावा लागेल गोलंदाज अपन पाहतो अश्विनला आणि त्याच अनुषंगाने चांगली गोलंदाजी करावी लागेल. मी म्हटलं येणारे दोन ते तीन बॉल जर डॉट पिकले तर मॅच मध्ये रंग निर्माण होईल आणि मॅच मध्ये ट्विस्ट पाहायला मिळेल. गोलंदाज तयार, फुलटॉस बॉल लॉकटेटीत चुकीचा बॉल आणि त्याला योग्य तो उत्तर, चुकीला माफी नाहीये आणि चेंडूला पाठवलाय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर, लवेच्या बॅटमधनं मॅच खुली करणारा षटकार. सुभाष क्रिकेट मधला सर्वात खराब चेंडू अर्थात फुलटॉस बॉल फेकला गेला आणि त्याला योग्य ते उत्तर दिले गेलं. फलंदाज लभेच्या माध्यमातून आता मॅच खुली झाली. येणारे चार बॉल आणि आता जिंकण्यासाठी फक्त दोन धाब्याची गरज, चार बॉल दोन धाब्याची गरज. गोलंदाज पुन्हा एकदा तयार, गोलंदाजी मार्गवरती अश्विन, सायकलीवरती लवेश. बॉल चांगला पाहायला मिळतोय, भरपूर वेगवान चेंडू गुडल्या स्पॉटून पडल्यानंतर डीप राहिला आणि जातो विकेट किपरच्या हातामध्ये. आत्ता गरज येणारे तीन बॉल आणि दोन धाबेची गरज, तीन बॉल दोन धाबेची गरज. मॅच अजूनही संपला नाहीये कारण की क्रिकेटमध्ये आम्ही भरपूर वेळा पाहिलंय तीन चेंडू आणि एक धाव देखील बनली नाहीये, तीन चेंडू दोन धाबा देखील बनल्या नाहीयेत आणि तीन चेंडू आणि तीन धाबा देखील बनताना आम्ही पाहिल्या नाहीये. त्या ठिकाणी आपण पाहतोय क्रिकेटचा इतिहास आहे मित्रांनो, त्यामुळे आता गरज आहे या मॅच मध्ये येणारे तीन बॉल आणि दोन धाब्याची गरज. चेंडू टप्पा पडल्यानंतर आतमध्ये आणि आता रन बॉल ही मॅच, येणारे दोन चेंडू आणि जिंकण्यासाठी दोन धाब्याची गरज. जबरदस्त मॅच क्रिकेट आणि चेतानं भरलेले क्रिकेट, कधी कोणाला हसवेल तर कधी कोणाला रडवेल असं क्रिकेट आम्ही नेहमीच पाहिला आणि आज पुन्हा एकदा तोच क्रिकेट आता सरड्याप्रमाणे रंग बदलतोय. क्षणाक्षणाला मॅचचं चित्र पालटलं, आता मॅच मध्ये ट्विस्ट, येणारे दोन बॉल आणि कंपल्सरी दोन धाबेची गरज. जबरदस्त मॅच मैदानावरती आमचे योगेश भोईर देखील विचारात पडलेत की मॅच भरपूर चांगला होता. सुरुवातीला आपण पाहिलं जवळ दोन ओव्हर मध्ये फक्त नऊ धाबा, तदनंतर तिसऱ्या षटकामध्ये भरपूर चांगली बॅटिंग झाली, कमबॅक केलं कारवली टीमनं आणि आता देखील आपण पाहतो मॅच आता शेवटच्या क्षणापर्यंत रंगला. त्या ओव्हरची सुरुवात पाहिली आपण डॉट बॉलनं झाली, दुसऱ्या बॉलमध्ये षटकार आला. पंचांकडे नियमावली विचारली जाते, आपण पाहतोय बरोडी टीमच्या माध्यमातून आणि आता दोन चेंडू दोन धाबेची गरज मैदानावरती. जबरदस्त मॅच आपण पाहतोय दोन ताकदवर टीम मध्ये. मी म्हटलं होतं जरी ह्या ठिकाणी धावा चाळीस असल्या तरी देखील आपल्या गोलंदाजच्या जोरावरती फाईट देण्याचा प्रयत्न करतील बरोडी टीमचे गोलंदाज आणि आता ती फाईट दिली जाते मैदानाच्या आतमध्ये. प्रेशराइज क्रिकेट, थोडासा दबाव आता गोलंदाजावरती, थोडासा दबाव आता फलंदाज आपण पाहतोय लवेशवरती देखील असेल. दोन चेंडू आणि जिंकण्यासाठी दोन धाब्याची गरज, आत्ताचा बॉल भरपूर महत्वाचा. गोलंदाज तयार, पुन्हा एकदा चेंडूची लाईन पाहावी लागेल आणि यामुळे धाबाची संधी आणि चेंडू गेला दाट, फलंदाज देखील बाद. आत्ता खूप मोठा उलट फेरवण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, एक चेंडू आणि आता जिंकण्यासाठी दोन धाब्याची गरज. व्हॉट अ मॅच डीज आहे. मी गोलंदाज अश्विन सर काय षटक फेकले त्यांना आतापर्यंत, जरी एक षटकार खर्च केला आणि एक धाव खर्च केली आपण पाहिलं तरी देखील मॅच मध्ये आपल्या टीमला त्यानं कमबॅक करून दिलं. सहा धाबा त्यानं खर्च केला, आता बॉल फेकले त्यांना पाच आणि आता एक चेंडू आणि एका धाबेची गरज. जमीन फलंदाज मैदानावरती, एक चेंडू आणि दोन धाबेची गरज क्षमासावी. तर गोलंदाज फलंदाज नवीन मैदानावरती आलेत अजय. कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम असेल, जतीन ऑन स्ट्राइक. एक चेंडू जिंकण्यासाठी दोन धाबेची गरज, हुकला तर मुकला, ठोकला तर जिंकला. फुलटॉस बॉल, जेलची संधी आणि जेल टिपली जाईल, खूप मोठा उलटफेर केला मैदानावरती. या ठिकाणी भरत
आणि हा मॅच जिंकलाय बरोडी या टीमनं. हार कर भी जीतने वाले को हमेशा बाजीगर कहा करते आणि बाजीगर ठरला या मॅच मध्ये. संघ आपण पाहतोय बरोडी वेल प्लेड. जबरदस्त गोलंदाजी लाइनअप करा शेकंड करा दोन्ही संघाला सूचना असेल. मॅच समाप्त झाला भरपूर चांगला मॅच पाहिला आपण. मी म्हटलं होतं मित्रांनो अनिश्चितानं भरलेलं क्रिकेट कधी कोणाला हसवेल तर कधी कोणाला रडवेल आणि आज या ठिकाणी खूप मोठा उलटफेर केला तो बरोडी टीमनं.